नमस्कार. आजच्या काही महत्त्वाच्या आणि पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गणेश चतुर्थी अगदी 2 दिवसावर आली आहे आणि त्यानिमित्त डिचोलीत चतुर्थीचा बाजार सुरू आहे. ग्रामीण विकास यंत्रणा आणि लायन्स क्लब डिचोली यांच्या सहकार्याने डिचोलीतील शिक्षा व्हिजनतर्फे गणेश चतुर्थीनिमित्त परिसरातील हिराबाई झाटे मेमोरियल सभागृहात 60 विविध प्रकारचे स्टॉल नागरिकांसाठी लावण्यात आले आहेत. आज या बाजाराचा शेवटचा दिवस असून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गणेश चतुर्थीनिमित्त दैनिक गोमंतक आणि रुद्रेश्वर पणजीतर्फे अखिल गोवा पर्यावरणपूरक घरगुती गणेश सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेतील विजेत्यांना रोख रकमेसह आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. तर मग गणपती आला की त्याच्यासह सजावटीचे फोटो 8010595332 या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा. गोवा डेअरीकडून मिळाली दूध उत्पादकांना आधारभूत किंमत. राज्य सरकारकडून गणेश चतुर्थीचे औचित्य साधून दूध उत्पादकांना आनंदाची बातमी दिली गेली आहे. गोवा डेअरीकडून दूध उत्पादकांना आधारभूत किंमतीचे वितरण करण्यात आले आहे. गणपती बाप्पा पावले अशा शब्दात दूध उत्पादकांनी आपला आनंद व्यक्त करत सरकारचे आभार मानले. बराच काळ ही रक्कम थकीत होती जी आता सर्वांच्या खात्यावर जमा झाली आहे. त्यामुळे आता गणेशोत्सव जल्लोषात साजरा होणार आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई यांना D.Litt पदवी प्रदान करण्यात आली. सामाजिक कार्यामुळे सातत्याने चर्चेत असणारे PS श्रीधरन पिल्लई यांचा माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भुवनेश्वर येथील ASBM विद्यापीठातर्फे त्यांना D.Litt ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. कोविंद यांच्या हस्ते ही पदवी त्यांना देण्यात आली. सामाजिक जीवनात वावरणारी व्यक्ती ही जनसेवक असते. प्रत्येक कामाच्या मुळाशी समाज कल्याण हेच ध्येय असले पाहिजे. त्यामुळे अशा कामांची दखल घेत ही पदवी मला दिल्याने जनसेवा करण्यास अजून ऊर्जा मिळाली असे मत त्यांनी मांडले. राज्यपाल पिल्लई यांचे खूप खूप अभिनंदन. तर यासोबतच मी इथे थांबतो. तुमच्याकडे जर काही पॉझिटिव्ह बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि दैनिक गोमंतक TV या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही देखील पॉझिटिव्ह राहा आणि सर्वांनाच पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.